Good morning student. In last lecture we learn about the price discrimination and types of price discrimination. In today's lecture we learn about the degree of price discrimination. Professor Pigou developed the three degree of price discrimination, namely first degree price discrimination, second degree price discrimination and third degree price discrimination. So we learn one by one. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला प्राइस डिस्क्रिमिनेशनची डिग्री दिली आहे. म्हणजे प्राइस डिस्क्रिमिनेशन आपण किती प्रमाणात करू शकतो, कशा पद्धतीने त्या ठिकाणी प्राइस डिस्क्रिमिनेशन करू शकतो, त्याची डिग्री आपल्याला कोणकोणत्या आहेत त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर प्रोफेसर पिगू यांनी 3 डिग्रीमध्ये आपल्याला प्राइस डिस्क्रिमिनेशन हे एक्सप्लेन केलेलं आहे. मग या डिग्री कोणत्या आहेत तर फर्स्ट आहे ते म्हणजे फर्स्ट डिग्री प्राइस डिस्क्रिमिनेशन, सेकंड डिग्री प्राइस डिस्क्रिमिनेशन, थर्ड डिग्री प्राइस डिस्क्रिमिनेशन. अशा पद्धतीने प्रोफेसर पिगू यांनी त्या ठिकाणी आपल्याला प्राइस डिस्क्रिमिनेशन या 3 डिग्रीमध्ये आपल्याला डेव्हलप केलेले दिसून येतात. म्हणजे या 3 डिग्री या ठिकाणी आपल्याला प्रोफेसर पिगू यांनी डेव्हलप केलेले आहेत. मग ते कशा पद्धतीने वर्क करतात ते आपण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज प्राइस डिस्क्रिमिनेशन्स ऑफ द फर्स्ट डिग्री. Is this known as the perfect price discrimination? Here the seller take the maximum advantages of the positions in the market and sell each unit of the commodity at the different price to the customer. The price charged by him indicates the marginal utilities that will be obtained by the consumer by consuming the commodity. म्हणजे त्या ठिकाणी फर्स्ट आपल्याला दिली ती म्हणजे प्राइस डिस्क्रिमिनेशन्स ऑफ द फर्स्ट डिग्री. त्याला आपण त्या ठिकाणी परफेक्ट प्राइस डिस्क्रिमिनेशन असं देखील म्हटलं जातं. तर यामध्ये काय केलं जातं तर सेलर जे आहे ते आपली मार्केटमधली पोझिशन आहे त्यानुसार आपल्याला त्याचा जास्तीत जास्त ॲडव्हान्टेजेस मॅक्झिमम ॲडव्हान्टेजेस कशा पद्धतीने घेता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करताना दिसून येतात. म्हणजेच एखाद्या सेलरची मार्केटमधली जी काही पोझिशन आहे त्यानुसार आपल्याला त्याचा जास्तीत जास्त ॲडव्हान्टेजेस कशा पद्धतीने घेता येईल व त्याच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त प्रॉफिट कशा पद्धतीने करून घेता येईल याच्याकडे फोकस करताना दिसून येतं. त्याच्या माध्यमातून आपले जे काही प्रोडक्ट असेल हे कस्टमरला डिफरंट प्राईजला सेल करताना दिसून येतात. म्हणजेच थोडक्यात त्या ठिकाणी आपली मार्केटमधली जी काही पोझिशन आहे ती पोझिशन बघून त्या ठिकाणी सेलर जे आहेत ते प्रत्येक कस्टमरला आपल्याला प्रोडक्ट हे सेल करताना दिसून येतात. त्याचबरोबर प्राइस डिस्क्रिमिनेशनच्या फर्स्ट डिग्रीमध्ये सेलरकडून जी काही प्राईस त्या ठिकाणी चेंज केली जाते त्याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की एखाद्या कंझ्युमरने एखादं कमोडिटी किंवा एखादे प्रोडक्ट कंझ्युम केल्याच्या नंतर त्याला तो मार्जिनल युटिलिटी किती ऑप्टेन करणार आहे, किती मार्जिनल युटिलिटी त्याला मिळणार आहे त्याच्यावरून आपल्या ठिकाणी प्राईस चेंज केलेली दिसून येते. म्हणजे त्याच्या ज्या प्रमाणात आपल्याला सेलर हा त्या ठिकाणी प्राईस करतो त्याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की एखाद्या कंझ्युमरने त्या ठिकाणी एखादी कमोडिटी सेल केल्याच्या नंतर कंझ्युम केल्याच्या नंतर त्याला त्या ठिकाणी मार्जिनल युटिलिटी किती मिळणार आहे हे त्या ठिकाणी आपल्याला इंडिकेट केलं जातं. In other words, the monopolist will charge from every consumer what he is willing to pay. It implies that there is a no consumer surplus in the first degree price discrimination. Consumer surplus is difference between what the consumer is willing to pay and what actually pay. If the price he is pay is less than the willing to pay, then the get surplus satisfactions which is called as consumer surplus. The entire consumer surplus is converted into the product surplus in the case of first degree price discrimination. These types of discriminations is possible only when the following conditions prevailing. म्हणजेच इतर शब्दात आपल्याला सांगायचं झालं तर लक्षात येईल की मोनोपोलिस्टिक फर्म ह्या ठिकाणी पहिलं कंझ्युमरची कॅपॅसिटी आहे ती चेक करतात व त्यानुसार आपल्याला प्रोडक्ट हे सेल करता दिसून येतात. म्हणजेच एखादा प्रोडक्ट सेल करत असताना एखादा कस्टमर हा त्या ठिकाणी आपल्याला त्या प्रोडक्टसाठी किती प्रमाणात प्राईस पे करू शकतो ती प्राईस त्या ठिकाणी डिटरमाइन केली जाते व त्यानुसार त्या कस्टमरला ते प्रोडक्ट हे सेल केलं जातं. त्याला आपण फर्स्ट डिग्री प्राइस डिस्क्रिमिनेशन असं म्हटलं जातं. तर आपण फर्स्ट डिग्री प्राइस डिस्क्रिमिनेशनचा विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की यामध्ये आपल्याला कंझ्युमर सरप्लस हे त्या ठिकाणी पॉसिबल असलेलं दिसून येत नाही. कारण कस्टमरची जी काही कॅपॅसिटी आहे त्यानुसारच आपल्या ठिकाणी प्रोडक्ट हे त्या ठिकाणी सेल केलेलं दिसून येतं. तर कंझ्युमर सरप्लस म्हणजेच काय तर कंझ्युमर एखाद्या गोष्टीसाठी पे करायला करण्याची तयारी आणि त्या प्रोडक्टची प्राईस यांच्यामधला जो काही डिफरन्स असतो त्याला आपण कंझ्युमर सरप्लस असं म्हटलं जातं. म्हणजे जर समजा एखाद्या प्रोडक्टची प्राईस ही त्या ठिकाणी आपल्याला कस्टमर पे करायला तयार असलेली प्राईस याच्यापेक्षा जर कमी असेल तर त्यावेळेला आपण त्या ठिकाणी कंझ्युमर सरप्लस म्हणजेच कंझ्युमरचा बेनिफिट आहे असं आपण म्हणत असतो, त्याला आपण कंझ्युमर सरप्लस असं म्हटलं जातं. परंतु जर आपण फर्स्ट डिग्री प्राइस डिस्क्रिमिनेशनचा विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की कंझ्युमर सरप्लस जो आहे तो पूर्णपणे आपल्याला प्रोडक्ट सरप्लसमध्ये कन्वर्ट केलेला दिसून येतो. म्हणजे सुरुवातीलाच त्या ठिकाणी कंझ्युमरची जी काही कॅपॅसिटी आहे ती ॲनालाइज करून त्यानुसार आपल्याला प्रोडक्ट हे सेल केलेलं दिसून येतं. त्यामुळे जे काही कंझ्युमर सरप्लस आहे तो प्रोडक्ट सरप्लसमध्ये आपल्याला फर्स्ट डिग्रीमध्ये चेंज झालेला दिसून येतो. तर अशा पद्धतीने फर्स्ट डिग्रीमध्ये जो काही प्राइस डिस्क्रिमिनेशन आहे ते जे काही फॉलोइंग कंडिशन्स दिले आहेत म्हणजेच खाली जे काही कंडिशन्स दिले आहेत त्या असतील तरच त्या कंडिशननुसार आपण त्या ठिकाणी फर्स्ट डिग्री प्राइस डिस्क्रिमिनेशन्स हे करू शकतो. मग त्या कंडिशन कोणकोणत्या आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. द फर्स्ट इज देअर इज अ फ्यू बायर्स इन द मार्केट. म्हणजेच आपल्याला लक्षात येईल की पहिली कंडिशन दिली आहे ती म्हणजे ज्या मार्केटमध्ये आपण त्या ठिकाणी फर्स्ट डिग्री प्राइस डिस्क्रिमिनेशन करणार आहोत त्या मार्केटमध्ये अगदी कमी प्रमाणात त्या ठिकाणी बायर असणं गरजेचं आहे.
जर मोठ्या प्रमाणात बायर असतील तर आपल्याला फर्स्ट डिग्री प्राईस डिस्क्रिमिनेशन करणं पॉसिबल नसतं. त्यामुळे अगदी कमी प्रमाणात त्या ठिकाणी बायर असणं गरजेचं आहे, तरच आपण त्या ठिकाणी फर्स्ट डिग्री प्राईस डिस्क्रिमिनेशन हे करू शकतो. नेक्स्ट इज द मोनोपोलिस्ट नोन देम इंडिव्हिज्युअली अँड एबल टू इस्टिमेट द व्हॉट प्राईस दे आर विलिंग टू पे. म्हणजे नेक्स्ट आपल्याला कंडिशन दिली ती म्हणजेच मोनोपोलिस्ट असेल किंवा फर्स्ट डिग्री प्राईस डिस्क्रिमिनेशन करणारा जो कोणी फर्म असेल ही त्या ठिकाणी त्या व्यक्तीला म्हणजे जो कोणी बायर असेल त्याला इंडिव्हिज्युअली त्या ठिकाणी ओळखत असलेला पाहिजे. त्याचबरोबर त्या कस्टमर आपल्याला एखाद्या प्रोडक्टसाठी किती प्रमाणात पे करू शकतो हे इस्टिमेट करता आलं पाहिजे, तरच आपण त्या ठिकाणी फर्स्ट डिग्री प्राईस डिस्क्रिमिनेशन हे करू शकतो. देर इज नो पॉसिबिलिटी ऑफ रिसेल. म्हणजेच फर्स्ट डिग्री प्राईस डिस्क्रिमिनेशनमध्ये आपल्याला प्रोडक्टचं रिसेल करणं हे त्या ठिकाणी पॉसिबल असलेलं दिसत नाही. म्हणजेच एक प्रोडक्ट हे आपण 2 वेळा त्या ठिकाणी रिसेल करू शकत नाही. अशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी फर्स्ट आपल्याला वेगवेगळ्या कंडिशन्स दिल्या, त्याच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल की ह्या कंडिशन जर आपण फॉलो केल्या तरच आपल्या ठिकाणी फर्स्ट डिग्री प्राईस डिस्क्रिमिनेशन हे आपण त्या ठिकाणी करू शकतो. These conditions are very difficult to realize in practice. Hence, price discriminations of the first degree is very rare in reality. म्हणजे ज्या काही आपल्याला कंडिशन्स दिलेल्या आहेत ते आपल्याला प्रॅक्टिसमध्ये आणणं खूप डिफिकल्ट असलेलं दिसून येतं. म्हणजेच ॲक्च्युअल मार्केटमध्ये ह्या सर्व कंडिशन्स आपल्याला इम्प्लिमेंट करणं खूप डिफिकल्ट असलेलं दिसून येतं. त्यामुळेच आपल्याला फर्स्ट डिग्री प्राईस डिस्क्रिमिनेशन आहे ते अगदी रेअरली आपल्याला ठिकाणी झालेलं दिसून येतं. म्हणजेच फर्स्ट डिग्री प्राईस डिस्क्रिमिनेशन अगदी कमी प्रमाणात ठिकाणी मार्केटमध्ये आपल्याला झालेलं दिसून येतं. However, in the practice, it is a rare phenomenon. For example, in a simple monopoly, he will sell 1 unit at ₹10, 2 units at ₹9 each, 3 units at ₹8 each, 4 units at ₹7 each, and so on. But under the price discrimination, he will sell as follows. He sell each unit at a different price. Total revenue by the selling 4 units of the same commodity is equal to ₹34 and so on. म्हणजे अशा प्रकारचे जे काही सिच्युएशन्स आहेत ते आपल्याला रेअरमध्ये अगदी त्या ठिकाणी प्रॅक्टिसमध्ये झालेले दिसून येतात. म्हणजे अगदी कमी प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला रेअरली त्या ठिकाणी आपल्याला प्रॅक्टिसमध्ये झालेल्या दिसून येतात. परंतु फॉर एक्झाम्पल म्हणून या ठिकाणी आपल्याला एक एक्झाम्पल दिले आहे. त्यामध्ये सांगितलं गेलं आहे की सिम्पल मोनोपोलीचा जर आपण विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की सेलर जो आहे तो त्या ठिकाणी एक युनिट त्या ठिकाणी ₹10 सेल करेल. सेकंड 2 युनिट त्या ठिकाणी ₹9 ईच म्हणजेच प्रत्येकी ₹9 त्या ठिकाणी सेल करेल. 3 युनिट हे त्या ठिकाणी ₹8 ईच म्हणजेच प्रत्येक युनिटला ₹8 याप्रमाणे सेल करेल. त्याचबरोबर 4 युनिट जर सेल करायचे असेल ₹7 पर युनिट या पद्धतीने तो सेल करेल. परंतु आपण जर त्या ठिकाणी प्राईस डिस्क्रिमिनेशनच्या अंडर जर पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की प्रत्येक प्रोडक्ट हे त्या ठिकाणी डिफरंट प्राईजला त्या ठिकाणी सेल केलेलं दिसून येतं. आणि अशा प्रकारचे सर्व 4 युनिट सेल केल्याच्या नंतर त्या ठिकाणी कमोडिटीची प्राईस जी आहे टोटल रिव्हेन्यू जनरेट झालेला तो त्या ठिकाणी ₹34 आपल्याला ठिकाणी जनरेट झालेला दिसून येतो. अशा पद्धतीने प्राईस डिस्क्रिमिनेशनच्या अंडर मोनोपोलिस्ट फर्म ही त्या ठिकाणी आपल्याला प्राईस डिस्क्रिमिनेशन हे करताना दिसून येतात. म्हणजेच प्रत्येक प्रोडक्ट हे त्या ठिकाणी आपल्याला किंवा प्रत्येक कमोडिटी ही त्या ठिकाणी आपल्याला सेपरेट प्राईसला सेल करताना दिसून येतात. मग हे कशा पद्धतीने होतं तर आपल्याला खाली दिलेल्या डायग्रामच्या माध्यमातून हे एक्झाम्पल आपल्याला एक्सप्लेन केलेलं आहे. द शेडेड एरिया रिप्रेझेंट अ कस्टमर सरप्लस विच इज अ लॉस फॉर द बायर्स. द सेलर चार्ज अ डिफरंट प्राइस फॉर द ईच युनिट ऑफ द कमोडिटी which he sell to the different buyers. He will charge each buyers the maximum price he or she is willing to pay for the commodity rather than go without it. In the process, the monopolist takes away the entire customer surplus which is converted into the monopoly profit. According to Mr. John Robinson, this is a perfect price discrimination. 40.1 ह्या डायग्राममध्ये आपल्याला जो शेडेड एरिया दिलेला आहे त्याच्या माध्यमातून आपल्याला कस्टमर सरप्लस हा त्या ठिकाणी आपल्याला रिप्रेझेंट केलेला आहे. त्याच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल की जो काही कस्टमर सरप्लस आहे तो त्या ठिकाणी एका कस्टमरसाठी ठिकाणी लॉस असलेला दिसून येतो. तर सेलर काय करतो तर प्रत्येक डिफरंट कमोडसाठी त्या ठिकाणी आपल्याला डिफरंट कस्टमरकडून वेगवेगळी प्राईस ही त्या ठिकाणी आपल्याला चार्ज करताना दिसून येतो. म्हणजे ज्या वेळेला एक युनिट सेल करत असतो त्यावेळेला प्रत्येक बायरकडून आपल्याला वेगवेगळी प्राईस ही चार्ज करताना आपल्याला दिसून येतो. म्हणजे ज्या वेळेला एखादा बायर त्याच्याकडे प्रोडक्ट खरेदी करण्यासाठी येईल तेव्हा त्याची कॅपॅसिटी त्या ठिकाणी चेक करतो. म्हणजे तो कस्टमर आपल्याला त्या प्रोडक्टसाठी किती प्रमाणात त्या ठिकाणी प्राईस देऊ शकतो हे त्या ठिकाणी डिटरमाइन करून त्यानुसार आपल्याला प्रोडक्टची प्राईस डिसाईड करून त्या कस्टमरला आपल्याला जास्तीत जास्त प्राईजला त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्ट कशा पद्धतीने सेल करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करताना दिसून येतो. व त्याच्या माध्यमातून मोनोपोलिस्ट काय करतो तर जो काही पूर्ण एंटायर सरप्लस आहे त्याचा आपल्याला मोनोपोलिस्ट प्रॉफिटमध्ये कन्वर्ट करताना दिसून येतो. म्हणजे जो काही त्या ठिकाणी कस्टमर सरप्लस आहे तो आपल्याला जास्तीत जास्त त्याच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त प्रॉफिट कशा पद्धतीने करून घेता येईल व आपला जो काही टोटल प्रॉफिट आहे तो मोनोपोली प्रॉफिट आपल्याला कशा पद्धतीने जनरेट करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करताना दिसून येतो. तर त्यालाच मिस्टर जॉन रॉबिन्सन यांनी त्या ठिकाणी परफेक्ट प्राईस डिस्क्रिमिनेशन्स असं म्हटलेलं आहे. म्हणजेच कस्टमरची जी काही कॅपॅसिटी आहे त्यानुसार आपण जी काही प्राईस त्या ठिकाणी चार्ज करतो त्याला जॉन रॉबिन्सन यांनी परफेक्ट प्राईस डिस्क्रिमिनेशन असं म्हटलेलं आहे. अशा पद्धतीने डायग्रामच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल की मोनोपोली मार्केटमध्ये आपल्याला कशा पद्धतीने प्राईस डिस्क्रिमिनेशन करतात.
The seller will charge OP1 from the first buyer who is willing to pay that high price for the commodity rather than go without it. Otherwise, he will charge OP2 from the second buyers, OP3 from the third buyer and so on. नेक्स्ट आपल्याला डायग्राम दिली आहे 40.2 14.2 या डायग्रामच्या माध्यमातून आपल्याला कशा पद्धतीने त्या ठिकाणी सेलर हा प्राइस चार्ज करू शकतो ते रिप्रेझेंट केलेलं आहे. त्याच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल की ज्या वेळेला एक पहिला कस्टमर हा त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्ट सेल करण्यासाठी येतो त्यावेळेला OP1 ह्या प्राइस लेवलला त्या ठिकाणी आपल्याला कमोडिटी ही सेल केलेली दिसून येते. म्हणजे तो कस्टमर आहे, फर्स्ट कस्टमर आहे, तो आपल्याला जास्तीत जास्त प्राईस त्या प्रमाणात OP1 पर्यंत प्राईस आपल्याला त्या प्रोडक्टसाठी द्यायला तयार असतो. त्यामुळे सेलर जो आहे तो त्या ठिकाणी OP1 प्राईजला आपल्याला फर्स्ट कस्टमरला त्या ठिकाणी प्रोडक्ट सेल करताना दिसून येतो. आणि सेकंड जर आपण पाहिलं तर सेकंड कस्टमरला त्या ठिकाणी OP2 ह्या प्राईजला ठिकाणी प्रोडक्ट सेल केलेला दिसून येतो. थर्ड कस्टमरला OP3 पर्यंत आपल्याला प्राईस ही कमी झालेली दिसून येते. ते अशा पद्धतीने आपल्याला प्राईस ही हळूहळू चेंज होताना दिसून येते. म्हणजे ज्या प्रमाणात कस्टमरची कॅपॅसिटी असते त्यानुसार आपल्याला प्रोडक्ट हे सेल केलेलं दिसून येतं. म्हणजे फर्स्ट कस्टमर हा जास्तीत जास्त प्राईस ही त्या ठिकाणी पे करायला तयार असतो, परंतु चौथा कस्टमर जो आहे तो त्या ठिकाणी त्या प्रमाणात प्राईस चार्ज करायला तयार नसतो. त्यामुळे त्याला कमी प्रमाणात OP4 पर्यंत प्राईस ही कमी केली जाते व त्याच्या माध्यमातून प्राईस ही प्रोडक्ट हा सेल केला जातो. म्हणजेच OP4 ते OP1 हा जो काही त्या ठिकाणी मधला डिफरन्स दिसतोय तो पूर्णपणे आपल्याला मोनोपोलिस्टचा जो काही किंवा सेलर जे आहे त्याचा पूर्ण प्रॉफिट आपल्याला ठिकाणी त्याला झालेला दिसून येतो. म्हणजे फर्स्ट बायरच्या माध्यमातून जी काही प्राईस चार्ज केलेली असते त्याच्यामधला म्हणजेच OP4 आणि OP1 याच्यामधला जो काही डिफरन्स आहे तो पूर्णपणे त्या मोनोपोलिस्ट फर्मला किंवा त्या सेलरला त्या ठिकाणी प्रॉफिट झालेला आपल्याला दिसून येतं. अशा पद्धतीने मोनोपोली फर्म किंवा मोनोपोलिस्ट जे आहेत ते त्या ठिकाणी आपल्याला मोनोपोली मार्केटमध्ये जास्तीत जास्त प्राईसला आपल्याला प्रोडक्ट कशा पद्धतीने सेल करता येईल याच्याकडे फोकस करताना दिसून येतो. तो आपल्याला प्रॉफिट कशा पद्धतीने करून घेता येईल याच्याकडे फोकस करताना दिसून येतात. अशा पद्धतीने मोनोपोली मार्केटमध्ये आपल्याला प्राइस डिस्क्रिमिनेशन हे झालेलं दिसून येतं. नेक्स्ट इज प्राइस डिस्क्रिमिनेशन्स ऑफ द सेकंड डिग्री. In these types, the monopolist will divide the output into the blocks of the output and sell it at different price. The output sold in one block may be priced higher than the other one. In the particular block, all the units of the output will sold at the same price. These types of the price discriminations allow the some amount of the surplus for the intra-marginal buyers, whereas for the marginal buyers there is a no customer surplus. It is easy to practice these types of the discriminations when there is a wide market, number of the buyers are large, different income level and different taste and preference. These types of the discrimination is generally found in the telephone services, ट्रान्सपोर्ट सर्व्हिसेस अँड सप्लाय ऑफ इलेक्ट्रिसिटी. त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला दिलं ते म्हणजेच प्राइस डिस्क्रिमिनेशन्स ऑफ द सेकंड डिग्री. तर यामध्ये काय केलं जातं तर मोनोपोली जे आहेत ते आपल्याला आउटपुट जे आहे ते आपल्याला ब्लॉक्स ऑफ आउटपुटमध्ये आपल्याला डिवाइड करताना दिसून येतात. म्हणजे ठराविक ब्लॉकमध्ये त्या ठिकाणी आपल्याला आउटपुट आहे ते डिवाइड करतात व त्यानुसार आपल्याला डिफरंट प्राईजला आउटपुट हे सेल केलं जातं. म्हणजेच वेगवेगळ्या ब्लॉकनुसार त्या ठिकाणी आपल्याला आउटपुट हे सेल केलेलं दिसून येतं व त्याच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त प्रॉफिट कशा पद्धतीने करून घेता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करताना दिसून येतात. त्याचबरोबर आपल्या लक्षात येईल की एका ब्लॉकमध्ये प्रोडक्टची प्राईस ही त्या ठिकाणी सिमिलर असलेले दिसून येते, परंतु दोन ब्लॉकमधली जी काही प्रोडक्टची प्राईस असेल त्याच्यामध्ये आपल्याला डिफरन्स असलेला दिसून येतो. म्हणजेच फर्स्ट ब्लॉकमधली जी काही प्रोडक्टची प्राईस असेल आणि सेकंड ब्लॉकमधली जी काही प्रोडक्टची प्राईस असेल याच्यामध्ये आपल्याला तफावती त्या ठिकाणी डिफरन्स हा त्या ठिकाणी असलेला दिसून येतो. परंतु एका ब्लॉकमधील ज्या काही सर्व कमोडिटी आहेत किंवा सर्व प्रोडक्ट आहेत त्यांची प्राईस ही त्या ठिकाणी सेम असलेली दिसून येते. तर अशा प्रकारचं जे काही प्राइस डिस्क्रिमिनेशन केलं जातं त्याच्या माध्यमातून जे काही इंट्रा मार्जिनल बायर्स असतील त्यांना त्या ठिकाणी सरप्लस हा दिला जातो, परंतु मार्जिनल बायर्स असतील त्यांना त्या ठिकाणी कस्टमर सरप्लस हा त्या ठिकाणी किंवा कन्झ्युमर सरप्लस जो आहे तो त्या ठिकाणी मिळत नाही. परंतु इंट्रा मार्जिनल कस्टमर असेल त्यांना त्या ठिकाणी काही प्रमाणात सरप्लस हा ठिकाणी मिळालेला दिसून येतो. तर अशा प्रकारचं प्राइस डिस्क्रिमिनेशन्स करणं केव्हा पॉसिबल असतं जर ज्या वेळेला आपल्याला मोठ्या प्रमाणात मार्केट अवेलेबल असेल, त्याचबरोबर नंबर ऑफ बायर्स हे मोठ्या प्रमाणात असेल म्हणजेच बायरची संख्या जास्त असेल, त्याचबरोबर इन्कम लेवल ही कस्टमरची इन्कम लेवल ही वेगवेगळी असेल, डिफरंट इन्कम लेवल असेल, त्याचबरोबर टेस्ट अँड प्रेफरन्स हा डिफरन्स असेल. म्हणजेच प्रत्येक कस्टमरच्या इन्कममध्ये प्रत्येक कस्टमरच्या टेस्ट अँड प्रेफरन्समध्ये जर त्या ठिकाणी तफावत असेल, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बायर्स अवेलेबल असतील, त्याचबरोबर मार्केट देखील मोठ्या प्रमाणात अवेलेबल असेल तरच आपण त्या ठिकाणी सेकंड डिग्री प्राइस डिस्क्रिमिनेशन्स आपण त्या ठिकाणी करू शकतो. तर अशा प्रकारचं प्राइस डिस्क्रिमिनेशन्स आपल्याला कोणकोणत्या सेक्टरमध्ये दिसून येतं तर टेलिफोन सर्व्हिस असेल, त्याचबरोबर ट्रान्सपोर्ट सर्व्हिस असेल किंवा सप्लाय ऑफ इलेक्ट्रिसिटी असेल, यासारख्या गोष्टींमध्ये आपल्या ठिकाणी सेकंड डिग्री ऑफ प्राइस डिस्क्रिमिनेशन हे मोठ्या प्रमाणात झालेलं दिसून येतं. तर पुढे दिलेल्या डायग्रामच्या माध्यमातून आपल्याला रिप्रेझेंट केले की सेकंड डिग्री प्राइस डिस्क्रिमिनेशन कशा पद्धतीने केले जाते ते आपण आता पाहणार आहोत. द सेलर चार्ज अ डिफरंट प्राइस OP1, OP2, OP3 एक्सेट्रा फॉर द डिफरंट लॉट ऑफ आउटपुट OM1, M1, M2, M2, M3 अँड सो ऑन. त्या ठिकाणी आउटपुटनुसार त्या ठिकाणी आपल्याला लॉट्स ऑफ आउटपुटनुसार आपल्या ठिकाणी प्राइस चेंज झालेली दिसून येते. म्हणजेच
एक्स ॲक्सिसवरती आपल्याला ठिकाणी आउटपुटचे ब्लॉक दिलेले आहेत आणि वाय ॲक्सिसवरती आपल्याला ठिकाणी प्राईस दिलेली आहे. तर OM1 पर्यंत जो काही ब्लॉक आहे त्याची प्राईस ही ठिकाणी OP1 असलेली दिसून येते. त्याच्यानंतर M1 ते M2 पर्यंत जो काही ब्लॉक आहे त्याची प्राईस ही आपल्याला कमी झालेली दिसून येते. P2 पर्यंत आपल्याला प्राईस कमी झालेली दिसून येते. त्याच्यानंतर M2 ते M3 पर्यंत जर आपण ब्लॉक बघितला तर त्याची प्राईस अगदीच कमी झालेली दिसून येते. म्हणजेच OP3 पर्यंत आपल्याला प्राईस कमी झालेली दिसून येते. म्हणजेच आपल्या लक्षात येईल की OM1 ते M1 ते M2 या दोन ब्लॉकमधील जी काही प्रोडक्टची प्राईस आहे ती आपल्याला जास्त असलेली दिसून येते. P2 ते P1 इथपर्यंत आपल्याला प्राईस वाढलेली दिसून येते. म्हणजेच P3च्या वरती जो काही प्राईस घेतलेली दिसून येते आपल्याला ब्लॉक 1 आणि ब्लॉक 2च्या माध्यमातून, ती प्राईस हा पूर्णपणे आपल्याला मोनोपोली फर्मला त्या ठिकाणी प्रॉफिट झालेला दिसून येतो. अशा पद्धतीने त्या ठिकाणी ब्लॉक सिस्टमच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला सेकंड डिग्री प्राईस डिस्क्रिमिनेशन हे केलं जातं. Next is third degree price discrimination. This is the most common types of price discrimination. Here the monopolist divided his output among the various sub-market. How much output he will divide among the market and what price he will charge depend upon the elasticity of demand. If the demand is relatively inelastic, he will charge a higher price, and if it is elastic, he will charge a lower price. To distribute the output, the monopolist will follow the principles of equimarginal revenue. He will distribute the output in such a way that the marginal revenue from each market will be the same. When the marginal revenue is equalized, profit will be the maximum. नेक्स्ट आहे ते म्हणजे थर्ड डिग्री प्राईस डिस्क्रिमिनेशन्स. ही सगळ्यात कॉमन टाईप्स आहे. म्हणजे याच्या हा अगदी कॉमनली त्या ठिकाणी मार्केटमध्ये प्राईस डिस्क्रिमिनेशनसाठी वापरलं जातं. तर यामध्ये काय केलं जातं, तर जे काही मोनोपोली जे आहेत ते आपलं जे आउटपुट आहे ते वेगवेगळ्या सब मार्केटमध्ये आपल्याला डिवाईड करताना दिसून येतात. म्हणजे मोनोपोलिस्टच्या माध्यमातून जे काही आउटपुट त्या ठिकाणी तयार केलं जातं ते वेगवेगळे सब मार्केट आहेत त्यामध्ये डिवाईड केलं जातं व त्याच्या माध्यमातून आपल्याला प्राईस डिस्क्रिमिनेशन्स हे केलं जातं. त्याचबरोबर जे आउटपुट आहे ते किती प्रमाणात त्या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट करायचं, म्हणजेच कोणत्या मार्केटला किती प्रमाणात आउटपुट द्यायचं, त्याचबरोबर त्या मार्केटमध्ये प्रोडक्टची प्राईस काय असली पाहिजे, या गोष्टी कोणत्या गोष्टीवरती डिपेंड असतात. तर त्या ठिकाणी त्या मार्केटमध्ये इलेस्टिसिटी ऑफ डिमांड किती आहे त्या गोष्टीवरती त्या ठिकाणी आउटपुट आणि प्रोडक्टची प्राईस ही डिसाईड केली जाते. म्हणजे जर समजा त्या ठिकाणी एखाद्या मार्केटमध्ये डिमांड ही त्या ठिकाणी रिलेटिव्हली इलेस्टिक डिमांड असेल तर त्या ठिकाणी हायर प्राईस ही चार्ज केली जाते व प्रोडक्ट हे त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जातं. आणि जर समजा त्या ठिकाणी प्रोडक्टची डिमांड ही त्या ठिकाणी इलेस्टिक डिमांड असेल तर त्या ठिकाणी लोअर प्राईजला प्रोडक्ट हे सेल केलं जातं. अशा पद्धतीने प्रोडक्टची प्राईस ही त्या ठिकाणी इलेस्टिसिटी ऑफ डिमांडवरती डिसाईड केली जाते. तर आउटपुटचं डिस्ट्रीब्युशन कोणत्या गोष्टीवरती केलं जातं, तर त्याच्यासाठी इक्वी मार्जिनल रिव्हेन्यू हे प्रिन्सिपल त्या ठिकाणी फॉलो केलं जातं. म्हणजेच प्रत्येक मार्केटमधून आपल्याला इक्वल रिव्हेन्यू कशा पद्धतीने मार्जिनल रिव्हेन्यू कशा पद्धतीने जनरेट करता येईल याच्याकडे फोकस केला जातो व त्याच्या माध्यमातून आपल्याला प्रत्येक मार्केटला आउटपुट हे डिस्ट्रीब्यूट केलं जातं. म्हणजेच त्या मार्केटमध्ये आपल्याला प्रोडक्टची प्राईस किती आहे व त्याच्या माध्यमातून आपल्याला मार्जिनल रिव्हेन्यू जो आहे तो किती प्रमाणात जनरेट होणार आहे, अशा तो किती प्रमाणात जनरेट होणार आहे व प्रत्येक मार्केटमधून आपल्याला सेम मार्जिनल रिव्हेन्यू कशा पद्धतीने जनरेट करता येईल याच्याकडे फोकस करून आपल्याला प्रोडक्टच्या किंवा आउटपुटचं जे डिस्ट्रीब्युशन आहे ते त्या ठिकाणी केलं जातं. आणि ज्या वेळेला त्या ठिकाणी मार्जिनल रिव्हेन्यू हा इक्वल असतो, म्हणजे प्रत्येक मार्केटमधून येणारा जो काही मार्जिनल रिव्हेन्यू आहे हा त्या ठिकाणी इक्वल असतो, त्यावेळेलाच आपल्या लक्षात येईल की प्रॉफिट हा त्या ठिकाणी मॅक्झिमम आपल्याला झालेला दिसून येतो. म्हणजेच प्रत्येक मार्केटमधून येणारा मार्जिनल रिव्हेन्यू हा जर त्या ठिकाणी इक्वल असेल तर आपल्याला होणारा प्रॉफिट देखील त्या ठिकाणी मॅक्झिमम असलेला आपल्याला दिसून येतो. त्यामुळे मार्जिनल रिव्हेन्यू आपल्याला प्रत्येक मार्केटमधून सिमिलर घेतला जातो, त्या प्रमाणात आपल्याला आउटपुट हे त्या ठिकाणी प्रत्येक मार्केटला प्रोव्हाइड केलेलं दिसून येतं. अशा पद्धतीने थर्ड डिग्री प्राईस डिस्क्रिमिनेशन हे त्या ठिकाणी केलं जातं. मग थर्ड डिग्री प्राईस डिस्क्रिमिनेशन हे आपल्याला पुढे दिलेल्या डायग्रामच्या माध्यमातून एक्सप्लेन केलेलं आहे, ते पण आता पुढे पाहणार आहोत. Here there are two sub-market, namely the market 1 and market 2. In the market 1, demand curve D1 is relatively inelastic, and in the market 2, demand curve D2 is relatively elastic. The total output produced by the monopolist is equal to the AB. This he has to divide it between the two market. He will distribute the output in such a way that the marginal revenue from each market will be the same. Therefore, he will sell OA output in the market 1 at OC price and OB output in the market 2 at OP2 price. It is clear here the charge the higher price in the market 1, here the demand is relatively inelastic, and the lower price in the market 2 or the demand is relatively elastic. This kind of the price discriminations is often followed by the monopolist. म्हणजे त्या ठिकाणी दिलेल्या डायग्रामच्या माध्यमातून आपल्याला दोन मार्केट रिप्रेझेंट केलेले आहेत. त्यामध्ये
मार्केट 1 आणि मार्केट 2 या नावाने आपल्या ठिकाणी 14.4 ह्या डायग्रामच्या माध्यमातून दोन मार्केट रिप्रेझेंट केलेले आहेत. त्यामध्ये मार्केट 1 मध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की D1 हा त्या ठिकाणी आपल्याला डिमांड कर रिप्रेझेंट केलेला आहे. तो डिमांड कर आपल्याला रिलेटिव्हली इनइलॅस्टिक डिमांड कर असलेला दिसून येतो. आणि मार्केट 2 चा विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की D2 हा त्या ठिकाणी आपल्याला डिमांड कर रिप्रेझेंट केलेला आहे. तो डिमांड कर जो आहे तो आपल्याला रिलेटिव्हली इलॅस्टिक असलेला दिसून येतो. अशा पद्धतीने दोन मार्केट स्ट्रक्चरमध्ये डिमांड ही त्या ठिकाणी रिलेटिव्हली इलॅस्टिक आणि रिलेटिव्हली इनइलॅस्टिक असलेली दिसून येते. तर फर्मच्या माध्यमातून जे काही आउटपुट प्रोड्यूस केलं जातं ते टोटल आउटपुट जे आहे ते AB हे टोटल आउटपुट त्या ठिकाणी आपल्याला प्रोड्यूस केलेलं दिसून येतं. व ते आउटपुट जे आहे ते दोन्ही मार्केटमध्ये अशा पद्धतीने डिस्ट्रीब्यूट केले की ज्याच्या माध्यमातून दोन्ही मार्केटमधून जो काही मार्जिनल रेव्हेन्यू जनरेट होणार आहे तो इक्वल असेल. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आउटपुट हे आपल्याला डिस्ट्रीब्यूट केलेलं दिसून येतं. म्हणजे जर आपण डायग्राममध्ये पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की OA हे आउटपुट त्या ठिकाणी आपल्याला मार्केट 1 मध्ये OC प्राईजने सेल केलेलं दिसून येतं. म्हणजेच OC प्राईजच्या माध्यमातून प्राईजपर्यंत आपल्याला ठिकाणी मार्केट 1 मध्ये आपल्याला OA हे आउटपुट त्या ठिकाणी सेल केलेलं दिसून येतं. तर सेकंड मार्केटचा विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की OB हे आउटपुट त्या ठिकाणी आपल्याला OP2 प्राईजने आपल्याला सेल केलेलं दिसून येतं. अशा पद्धतीने सेकंड मार्केटमध्ये आपल्याला ठिकाणी जास्तीत जास्त आउटपुट हे प्रोव्हाइड केलेलं दिसून येतं. कारण त्या ठिकाणी प्राईज ही कमी आहे. त्यामुळे आपल्याला जर मार्जिनल रेव्हेन्यू जर मार्केट 1 पर्यंत जर आपल्याला वाढवायचं असेल तिथपर्यंत जर इक्वल करायचं असेल आपल्याला जास्तीत जास्त आउटपुट त्या ठिकाणी प्रोव्हाइड करणं गरजेचं असतं. त्यामुळे जास्तीत जास्त आउटपुट हे त्या ठिकाणी मार्केट 2 मध्ये आपल्याला प्रोव्हाइड केलेलं दिसून येतं. तर आपल्या लक्षात येईल की मार्केट 1 मध्ये डिमांड ही त्या ठिकाणी रिलेटिव्हली इनइलॅस्टिक आहे. त्यामुळे प्रोडक्टची प्राईस ही आपल्याला जास्त चार्ज केलेली दिसून येते. आणि मार्केट 2 मध्ये जर आपण पाहिलं तर डिमांड ही रिलेटिव्हली इलॅस्टिक आहे. त्यामुळे आपल्याला प्राईस ही त्या ठिकाणी कमी चार्ज केलेली आपल्याला दिसून येते. अशा पद्धतीने मोनोपोलिस्ट त्या ठिकाणी आपल्याला थर्ड डिग्री प्राईस डिस्क्रिमिनेशन्स हे आपल्याला करताना दिसून येतात. अशा पद्धतीने आपल्याला ज्या काही प्राईस डिस्क्रिमिनेशनच्या डिग्री आहेत त्या आपल्याला या ठिकाणी रिप्रेझेंट केलेल्या आहेत.